जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार। महाराष्ट्र शासन मत्स्य विभाग, आयुक्त मत्स्य व्यवसाय व राष्ट्रीय मत्स्यसिकी विकास बोर्ड हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत आयोजित कौशल्य विकास एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन नंदुरबार येथील कृषी विज्ञान केंद्रात जिल्ह्यात मत्स्य व्यवसाय समता योजना राबविण्यात येत असून या योजनेतून बायोक्रोप, केजकल्चर, मत्स्य व्यवसाय सर्वांना या विभागाचे तांत्रिक ज्ञान मिळावे यासाठी प्रधानमंत्री मत्स्य समता योजनेतून NFDB मार्फत प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे। यात माशापासून मूल्यवर्धित करणे या प्रशिक्षणात 50 महिला व पुरुषांनी सहभाग घेतला होता। यावेळी सर्वांना ज्यावेळेस माशांना भाव नसतो त्यावेळेस माशापासून तयार होणारे विविध प्रकारच्या खाद्यपदार्थ तयार करण्यासंदर्भात प्रशिक्षण देण्यात आले। तसेच मासा हा एक कल्पवृक्ष सारखा असून त्याच्या सर्व पदार्थांचा उपयोग केला जातो। कटलेस, शेव, पापड, चकल्या यासारखे विविध पदार्थ तयार करण्यात येऊन त्याची मोठ्या प्रमाणावर बाजारात विक्री केली जात असल्याचे मत्स्य व्यवसाय विभाग नंदुरबार येथील सहायक आयुक्त डॉ किरण पाडवी यांनी सांगितले। यावेळी कोळदा येथील शास्त्रज्ञ वरिष्ठ प्रमुख कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर राजेंद्र दहातोंडे, सहायक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी मुंबई निखिल नागोटकर, नंदुरबार मत्स्य व्यवसाय विभागातील आचार्य व सारंगखेडा चेअरमन भीमसिंग मोरे हे उपस्थित होते। सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार। नमस्कार, मी किरण पाडवी, सहायक आयुक्त मत्स्य व्यवसाय नंदुरबार। जिल्ह्यात प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना राबवण्यात येत असून विविध योजनांचा लाभ सुरू आहे। त्याच्यामध्ये बायोब्लॉक आहे, केज कल्चर आहे, तळेमध्ये मत्स्य व्यवसाय आहे। सगळ्यांना या विभागाचे तांत्रिक ज्ञान न्यावं म्हणून प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेतून NFDB मार्फत इथे एक प्रशिक्षण आयोजित केले। सदर प्रशिक्षण हे मूल्य माशापासून मूल्यवर्धित करणे याबाबत प्रशिक्षण दिले। सदर प्रशिक्षणात 49 महिला पुरुष लाभार्थी असून सर्वांना ज्यावेळेस माशांना भाव नसतो त्यावेळेस त्या माशापासून विविध पदार्थ तयार करून बाजारात पेठेत पाठवणे त्यासाठी हे प्रशिक्षण दिले जाते। मासा हा कल्पवृक्षासारखा आहे, त्याच्या सर्व पदार्थांचा उपयोग होतो। माशापासून कटलेट, शेव, चकल्या, पापड आणि विविध पदार्थ बनवून ते बाजार मार्केटमध्ये विक्री केली जाते आणि मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो। तसेच शरीरात आवश्यक प्रथिनांचासुद्धा त्याच्यामध्ये समावेश आपल्या शरीरात त्याचा उपयोग होतो। त्यासाठी इथे मुंबई येथून प्रशिक्षण देण्यासाठी आपण खास प्रशिक्षणार्थी आपलं निखिल लागोटकर म्हणून साहेब आहे, त्यांना बोलवलं इथे आणि त्याप्रमाणे त्यांना ट्रेनिंग दिलं आहे। या माध्यमातून लोकांना जास्तीत जास्त प्रशिक्षण देऊन माशापासून विविध पदार्थाचे जिल्ह्यात आपलं प्रयत्न चाललेलं आहे। अशाच प्रकारे एक खेरवे येथे सुद्धा मूल्यवर्धित पदार्थ तयार होत असून मोठ्या प्रमाणात त्यांची विक्री सुरू आहे।